Hello everyone, my name is Archana Pol, lecturer from Pravara Medical Trust, College of Pharmacy, Shevgaon. My subject is biochemistry and clinical pathology. We are studying carbohydrates. In that we have seen introduction of carbohydrates. Carbohydrates are polyhydroxyaldehyde or ketones or compounds which are derived from their hydrolysis. Then we have covered classification of carbohydrates. In that we have seen monosaccharides, oligosaccharides, polysaccharides. This is the classification of carbohydrates. Then we have seen the structure of sugars. And today we are going to study chemical reaction and qualitative test for carbohydrates. कार्बोहायड्रेटच्या क्वालिटेटिव्ह टेस्ट आणि केमिकल रिॲक्शन्स ज्या आहेत त्या आज आपण स्टडी करणार आहोत. त्यामध्ये फर्स्ट जे आहे डिहायड्रेशन. डिहायड्रेशन म्हणजे काय असतं? कार्बोहायड्रेट्सचं जर डिहायड्रेशन केलं, डी मीन्स जर त्याचं ब्रेकडाऊन केलं, कार्बोहायड्रेटचं जर डिहायड्रेशन केलं तर ते आपल्याला फरफुरल देतं. म्हणजे काय? हा एक केमिकल कंपाऊंड आहे ज्याचा फॉर्म्युला आहे C4H3OCHO, किंवा आपण म्हणू शकतो की कार्बोहायड्रेटचं डिहायड्रेशन केल्यानंतर तो आपल्याला त्याचे डेरिव्हेटिव्ज देतो. आता ह्या डिहायड्रेशनसाठी कोणतं एजंट आपण वापरतो? तर त्यासाठी आपण कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड कार्बोहायड्रेटच्या डेरिव्हेटिव्हसाठी वापरतो. Means sulfuric acid is used as a dehydrating agent for this carbohydrate. Okay, so see the example. Here we use ribose as a carbohydrate and then we add concentrated H2SO4 into it. It gives us a compound which is called as furfural, or which is we also called it a derivatives of carbohydrates. ओके, तर हा जो कंपाऊंड जो आहे तो कोणता आहे? फरफुरल. म्हणजे तो कार्बोहायड्रेटचा डेरिव्हेटिव्ह आहे. म्हणजे कार्बोहायड्रेटचं जर डिहायड्रेशन केलं तर त्या आपल्याला काय देतात? त्याचे डेरिव्हेटिव्ह देतात. सेकंड जी टेस्ट आहे ती आहे मॉलिश टेस्ट. इट इज अ जनरल टेस्ट फॉर कार्बोहायड्रेट आयडेंटिफिकेशन. म्हणजे ही जी टेस्ट केली जाते पर्टिक्युलर मॉलिश टेस्ट, ही कशासाठी केली जाते? तर दिलेला कंपाऊंड कार्बोहायड्रेट आहे की नाही ह्याच्या आयडेंटिफिकेशनसाठी मॉलिश टेस्ट ही परफॉर्म केली जाते. आता ह्या ज्या सगळ्या टेस्ट आहेत त्या आपण त्याच प्रॅक्टिकलमध्ये बघणार आहेत की कसं आयडेंटिफाय केलं जातं की कार्बोहायड्रेट आहे की प्रोटीन आहे की लिपिड आहे की कोणतं सॅम्पल आहे. याच्यासाठी प्रत्येक कंपाऊंडच्या त्याच्या स्पेसिफिक टेस्ट आहे. आता मॉलिश टेस्ट ही काय असती? कार्बोहायड्रेटच्या आयडेंटिफिकेशनसाठी ही टेस्ट केली जाते. आता मागच्या टेस्टमध्ये आपण बघितलं की कार्बोहायड्रेटचं काय केलं जातं? डिहायड्रेशन केलं जातं, त्याचे जे डेरिव्हेटिव्ज असतात. आता मॉलिश टेस्टमध्ये फरफुरल किंवा हे त्याचे जे डेरिव्हेटिव्ज आहेत ते युजिंग त्याचे डिहायड्रेशनपासून ऑप्टेन झालेले हे फरफुरल काय केले जातात? अल्फा नॅप्थॉल म्हणून एक सोल्युशन असतं, त्याच्यासोबत त्याची रिॲक्शन केली जाते. तर ते आपल्याला काय करतात? व्हायलेट कलर देतात. व्हायलेट कलर आला इट मीन्स देअर इज अ प्रेझेन्स ऑफ कार्बोहायड्रेट्स. म्हणजे काय प्रेझेंट आहे? तिथं कार्बोहायड्रेटचं सॅम्पल प्रेझेंट आहे. अँड दिस टेस्ट इज इन दिस टेस्ट कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड इज यूज ॲज अ डिहायड्रेटिंग एजंट. याच्यामध्ये काय केलं जातं? कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड म्हणजेच H2SO4 डिहायड्रेटिंग एजंट म्हणून यूज केलं जातं. सेकंड जे आहे रिॲक्शन्स ऑफ कार्बोनिल ग्रुप. आता त्याच्यामध्ये आपण ऐकलेलं आहे रिड्युसिंग शुगर्स, नॉन रिड्युसिंग शुगर्स. आता रिॲक्शन्स ऑफ कार्बोनिल ग्रुपमध्ये काय होतं? कार्बोहायड्रेट हॅव्हिंग फ्री ऑर पोटेन्शियल कार्बोनिल फंक्शन ॲक्ट्स ॲज अ रिड्युसिंग एजंट. आता ज्या कार्बोहायड्रेटमध्ये फ्री किंवा पोटेन्शियल कार्बोनिल फंक्शन आहे ते रिड्युसिंग एजंट म्हणून ॲक्ट करतात. आणि हे असे जे शुगर असतात त्यांना म्हटलं जातं रिड्युसिंग एजंट्स. आणि इन द पॉलिसॅकॅराइड्समध्ये जे शुगर्स आहेत सुक्रोज वगैरे, तर ते त्यांचे जे पोटेन्शियल कार्बोनिल फंक्शन्स आहेत ते काय करतात? ब्लॉक करतात. त्यावेळेस काय होत असतं? ग्लायकोसिडिक बॉन्ड फॉर्म होत असतो आणि त्यामुळं ते पोटेन्शियल कार्बोनिल फंक्शन्स ब्लॉक होतात. म्हणून त्यांना म्हटलं जातं नॉन रिड्युसिंग शुगर्स किंवा सच कार्बोहायड्रेट आर नोन ॲज नॉन रिड्युसिंग. आता रिड्युसिंग शुगर जे असतात
ते काय करतात, रिड्युसिंग आहेत, म्हणजे ते काय करतात, जे काही मेटल्स असतील, आयन्स असतील, कॉपर, बिस्मथ, मर्क्युरी यांना काय करत असतात, ते रिड्यूस करत असतात. The most widely used tests are based on this property. For example, Benedict's test, Barfoot's test, Fehling test. आता ह्या ज्या टेस्ट आहेत ह्या काय केल्या जातात, रिड्युसिंग शुगर आहे की नॉन रिड्युसिंग शुगर आहे यांच्या आयडेंटिफिकेशनसाठी ह्या टेस्ट केल्या जातात. त्याच्यामध्ये मग बेनेडिक्ट्स टेस्ट असेल, बारफोर्ड्स टेस्ट असेल, फेलिंग्स टेस्ट असेल, ह्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत या शुगरच्या आयडेंटिफिकेशनसाठी यूज केल्या जातात. म्हणजे रिड्युसिंग शुगर आहे की नॉन रिड्युसिंग शुगर आहे त्यांच्या आयडेंटिफिकेशनसाठी या टेस्ट केल्या जातात. त्यामध्ये फर्स्ट जी टेस्ट आहे ती आहे बेनेडिक्ट्स टेस्ट. आता बेनेडिक्ट्स टेस्टमध्ये काय केलं जातं, एक कार्बोहायड्रेटचं सॅम्पल जे दिलं जातं तुम्हाला ते घेतलं जातं, ते हीट केलं जातं विथ अल्कलाइन कॉपर सल्फेटसोबत. अल्कलाइन कॉपर सल्फेट मीन्स CuSO4. त्यानंतर त्याच्यामधले जे कॉपर आयन्स असतात म्हणजे Cu++, ते कॉपर आयन्स काय होतात, रिड्यूस होतात. बेनेडिक्ट्स टेस्टमध्ये कार्बोहायड्रेटला हीट केलं जातं कॉपर सल्फेटसोबत, त्याच्यामधले कॉपर आयन्स रिड्यूस होतात आणि ते आपल्याला एक रेड कलरची पीपीटी देतं ऑफ क्युप्रस ऑक्साईड. म्हणजे ती पीपीटी कशाची असती, क्युप्रस ऑक्साईडची एक पीपीटी रेड कलरची देतं. त्याच्यावरून आपल्याला आयडेंटिफाय होतं की कार्बोहायड्रेट किंवा रिड्युसिंग शुगर आहेत की नाही. आता ही जी टेस्ट आहे बेनेडिक्ट्स टेस्ट, ऑल रिड्युसिंग शुगर म्हणजे जेवढे पण रिड्युसिंग टेस्ट सॅम्पल आहेत त्याच्यासाठी बेनेडिक्ट्स टेस्ट काय येते, पॉझिटिव्ह येते. Means all reducing sugar give this test positive while sugar like sucrose does not give this test positive. Means carbohydrates, they are heated with alkaline copper sulfate, copper ions get reduced and they gives us a red cuprous PPT. All sugars give this test positive while sugar like sucrose does not give this test positive. Next is Barfoot's test. In this test, आता ही जी टेस्ट आहे, दिस टेस्ट इज यूज फॉर आयडेंटिफिकेशन ऑफ रिड्युसिंग मोनोसॅकराइड and in the presence of weak acidic condition only monosaccharides can reduce copper ions which gives us a red precipitate. आता ही जी टेस्ट जी आहे ती जे आपण क्लासिफिकेशन बघितलं, मोनोसॅकराइड, डायसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड, पॉलिसॅकराइड, ही टेस्ट रिड्युसिंग मोनोसॅकराइडच्या आयडेंटिफिकेशनसाठी बारफोर्स टेस्ट केली जाते. त्याच्यामध्ये एखादं वीक ॲसिडिक कंडिशन वापरली जाते, वीक ॲसिड वापरलं जातं. ओनली मोनोसॅकराइड्स कॅन रिड्यूस. आता त्याच्यामधले फक्त जे मोनोसॅकराइड्स जे असतात ते काय करतात, कॉपर आयन्सला रिड्यूस करतात आणि रेड कलरची पीपीटी देतात. त्याच्यावरून आपल्याला कळतं की हे रिड्युसिंग मोनोसॅकराइड आहे. त्यानंतर नेक्स्ट जी टेस्ट आहे ती आहे फेलिंग टेस्ट. आता फेलिंग टेस्टमध्ये काय केलं जातं, जे रिड्युसिंग शुगर काय असतात कॉपर आयनला रिड्यूस करतात, त्याच्यासाठी या टेस्टसाठी फेलिंग टेस्ट जसं नाव दिलं आहे त्याच्यासाठी फेलिंग सोल्युशन म्हणून असतं, ते सोल्युशन या टेस्टसाठी वापरलं जातं आणि ते सोल्युशन वापरल्यानंतर ते आपल्याला रेड कलरची प्रिसिप्टेट देतं. नेक्स्ट जे आहे फॉर्मेशन ऑफ ओसॅझोन. वेन रिड्युसिंग शुगर इज हिटेड विथ फिनिल हायड्राझिन, येलो क्रिस्टलाइन कंपाऊंड्स कॉल्ड ओसॅझोन आर फॉर्म. आता रिड्युसिंग शुगरला हीट केलं जातं फिनिल हायड्राझाईन सोबत, तर ते काय करतं, एक येलो क्रिस्टलाइन कंपाऊंड देतो. येलो क्रिस्टलाइन कंपाऊंड ओसॅझोनचा फॉर्म होतो. डिफायनाइट क्रिस्टलाइन फॉर्म्स ऑफ ओसॅझोन आर ऑब्टेन फ्रॉम डिफरंट रिड्युसिंग शुगर्स. आता वेगवेगळे रिड्युसिंग शुगर जे आहेत ते ऑब्टेन करून वेगवेगळे क्रिस्टलाइन फॉर्म ऑब्टेन केले जातात, जे तुम्हाला नेक्स्ट स्लाइडमध्ये दाखवते. ग्लुकोज फिनिल हायड्रोजोन घेतलं जातं, तुम्ही इथे इमेजमध्ये बघू शकता. ग्लुकोज हे जे ऑब्टेन झालेलं आहे, ग्लुकोज फिनिल हायड्रोजोन रिॲक्ट विथ 2 मॉलिक्युल्स ऑफ फिनिल हायड्राझिन to give ग्लुकासाझोन, ॲनिलीन अँड अमोनिया. नेक्स्ट स्लाइडमध्ये बघा, हे बघा, हे ग्लुकोज फिनिल हायड्राझाईन घेतलं जातं, 2 मॉलिक्युल्स घेतले जातात फिनिल हायड्राझाईनचे, त्याची रिॲक्शन केली जाते ग्लुकासाझोनसोबत. ते काय देतं आपल्याला, ग्लुकासाझोन, ॲनिलीन आणि अमोनिया हे 3 कंपाऊंड ते आपल्याला देतं. मीन्स ग्लुकोज फिनिल हायड्रोजोन रिॲक्ट विथ 2 मॉलिक्युल्स ऑफ फिनिल हायड्राझाईन विच गिव्ज अस ग्लुकोसाझोन, ॲनिलीन आणि अमोनिया. आता हे कशासाठी केलं जातं, आता ह्या सगळ्या रिॲक्शन आपण बघतो ह्या कशासाठी केल्या जातात, तर ओसॅझोन काय असतात, हे जे ओसॅझोन असतात ना डिफरंट शुगर्सचे, ते त्यांच्या हे कोणते स्ट्रक्चर आहेत हे त्यांच्या क्रिस्टलाइन फॉर्मवरून आपण
म्हणजे आयडेंटिफाय करू शकतो. ग्लुकोसाझोन आहे की गॅलॅक्टोसोझोन आहे, लॅक्टोझोन आहे, माल्टोसाझोन आहे, हे त्यांच्या स्ट्रक्चरवरून आपल्याला आयडेंटिफाय होतं. आणि हे रिएक्शन केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे क्रिस्टलाईन त्याचे फॉर्म ऑप्टेन होतात आणि त्याच्यावरून आपल्याला कळतं की त्याचा मेल्टिंग पॉईंट काय आहे किंवा हे कोणतं क्रिस्टलाईन फॉर्ममध्ये हे अवेलेबल आहे शुगर. आता त्यांचे जे क्रिस्टलाईन फॉर्म्स आहेत हे तुम्ही बघू शकता इथे. हे बघा, ओसॅझोन ऑफ डिफरंट शुगर्स आर आयडेंटिफाईड फ्रॉम देअर क्रिस्टलाईन फॉर्म. आता कुठला ओसॅझोन आहे त्याच्या क्रिस्टलाईन फॉर्मवरून आपण आयडेंटिफाय करू शकतो. त्यानंतर आपल्याला कळतं की त्याच्या फॉर्मेशनसाठी किती टाईम लागतो आणि त्याचा मेल्टिंग पॉईंट काय हे पण आपण स्टडी करू शकतो. त्याच्यामध्ये फर्स्ट जे आहे हे बघा, ग्लुकोसाझोन म्हणजे एक निडल लाईक क्रिस्टल्स असतात ते. त्यानंतर गॅलॅक्टोसाझोन, त्यानंतर ब्रॉड फ्लॅट थॉर्न शेप हे क्रिस्टल्स असतात. त्यानंतर लॅक्टोसाझोन जे आहे, माल्टोसाझोन म्हणून आहे, त्याच्यामध्ये सनफ्लॉवर शेप क्रिस्टल्स असतात. हे जे आहेत हे सनफ्लॉवर लाईक क्रिस्टल्स असतात. त्यानंतर माल्टोसाझोन म्हणून आहे, हे पण एक सनफ्लॉवर लाईक क्रिस्टल्स असतात. त्यानंतर आहे लॅक्टोसाझोन आणि झेलासाझोन. तर हे वेगवेगळे जे क्रिस्टलाईन फॉर्म्स आहेत शुगर्सचे. त्यानंतर थर्ड जे आहे ते रिडक्शन. आता शुगरमधला जो कार्बोनिल ग्रुप असतो तो रिड्यूस केला जातो वेगवेगळे रिएजंट वापरून. त्यासाठी मग हायड्रोजन किंवा प्लॅटिनम हे वेगवेगळे रिएजंट वापरले जातात आणि शुगरमधला कार्बोनिल ग्रुप रिड्यूस केला जातो. आणि हे जे कार्बोहायड्रेट डेरिव्हेटिव्ज असतात यांना अल्डिटोज म्हणतात. मग हे जे अल्डिटोज ऑप्टेन होतात त्याच्यामध्ये सॉर्बिटॉल असतं, ग्लिसेरॉल असतं, रॅबिटॉल असतं. त्यानंतर फोर्थ जे आहे ऑक्सिडेशन. आता शुगरचं जर ऑक्सिडेशन केलं तर ते ॲसिड देतात. द ऑक्सिडेशन प्रोडक्ट डिपेंड्स अपॉन द ऑक्सिडायझिंग एजंट. आणि ह्या ऑक्सिडेशनसाठी कुठला रिएजंट वापरला जातो त्याच्यावर त्याचा प्रोडक्ट डिपेंड करतो. फॉर एक्झाम्पल, ग्लुकोज इज ऑक्सिडाइज टू डिफरंट प्रोडक्ट विथ द हेल्प ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट. ती रिॲक्शन दाखवली आहे. हे ग्लुकोज आहे. ग्लुकोजची रिॲक्शन केली वेगवेगळ्या ऑक्सिडायझिंग एजंटसोबत. हे वेगवेगळे रिएजंट वापरले. प्लॅटिनम आहे तिथे, नायट्रिक ॲसिड असे हे वेगवेगळे रिएजंट वापरले आणि आपल्याला वेगवेगळे कंपाऊंड्स भेटले. मग त्याच्यामध्ये ग्लुकोरिनिक ॲसिड आहे, ग्लुकोनिक ॲसिड आहे, ग्लुकोसॅकॅरिक ॲसिड आहे. तर हे काय होतात, वेगवेगळे कंपाऊंड आपल्याला भेटतात. मीन्स द ऑक्सिडेशन प्रोडक्ट जो काय असतो तो डिपेंड असतो की तुम्ही हा ऑक्सिडायझिंग एजंट कोणता वापरताय त्याच्यावर त्याचा जो प्रोडक्ट आहे तो डिपेंड असतो. आणि नेक्स्ट जी सेकंड लास्ट जी टेस्ट आहे म्युसिक ॲसिड टेस्ट म्हणून आहे. म्युसिक ॲसिड टेस्टमध्ये काय केलं जातं, म्युसिक ॲसिड टेस्ट ही गॅलॅक्टोज आणि लॅक्टोजच्या आयडेंटिफिकेशनसाठी केली जाते. गॅलॅक्टोज ऑर लॅक्टोज ऑन ऑक्सिडेशन इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड यूज गॅलॅक्टोसॅकॅरिक ॲसिड. म्हणजे गॅलॅक्टोसॅकॅरिक ॲसिडला म्युसिक ॲसिड असं म्हटलं जातं. म्हणजे गॅलॅक्टोज घ्यायचं किंवा लॅक्टोज घेतलं जातं, त्यांच्यामध्ये नायट्रिक ॲसिड टाकलं जातं, ते आपल्याला गॅलॅक्टोसॅकॅरिक ॲसिड देतात, त्यालाच म्युसिक ॲसिड म्हणतात. आणि हे जे म्युसिक ॲसिड असतं ते काय असतं, इन्सोल्युबल असतं. अँड इट गेट्स क्रिस्टलाइज, म्हणजे त्याचे क्रिस्टल्स तयार होतात की जे कलरलेस असतात किंवा ब्रोकन ग्लास टाईप असतात. आणि त्यानंतर एक टेस्ट असते ती असते आयोडीन टेस्ट. म्हणजे वेगवेगळे पॉलिसॅकॅराइड घेतले जातात, त्यांची आयोडीनसोबत रिॲक्शन केली जाते. म्हणजे सपोज स्टार्च जर घेतलं, स्टार्चची आयोडीनसोबत रिॲक्शन केली तर ते ब्ल्यू कलर देतं. त्यानंतर डेक्स्ट्रीन घेतलं, डेक्स्ट्रीनची आयोडीनसोबत रिॲक्शन केली तर ब्राऊन कलर देतं. तर अशा वेगवेगळ्या आयोडीनच्या टेस्ट आहेत. त्यानंतर नेक्स्ट जो टॉपिक आहे तो आहे डिसीज रिलेटेड टू कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की डायबेटीस मेलिटस काय असतो. आज प्रत्येक घरात, प्रत्येक कॉलनीमध्ये 2-4 पेशंट तरी आपल्याला डायबेटीस मेलिटसचे दिसतात. व्हेरियस डिसऑर्डर्स हॅव बीन फाउंड रिपोर्टेड ड्यू टू ॲबनॉर्मल मेटाबॉलिझम ऑफ कार्बोहायड्रेट्स. तर डायबेटीस मेलिटस काय असतो, इट इज अ ग्रुप ऑफ मेटाबॉलिक डिसऑर्डर with a common characteristic feature of hyperglycemia. Hyperglycemia in diabetes mellitus is due to defect of insulin action, insulin secretion or both. Hyperglycemia कशामुळे होतं, हायपर मीन्स हायपरग्लायसिमिया, ग्लायसिमिया म्हणजे ग्लुकोज, हायपर म्हणजे इन्क्रीज लेवल ऑफ ग्लुकोज, त्याच्यामुळं काय होतं
की इन्सुलिन जो आपल्या बॉडीमध्ये वर्क करत असतो, इन्सुलिनची ॲक्शन प्रॉपर होत नाही, इन्सुलिनची सिक्रेशन आपल्या बॉडीमध्ये व्यवस्थित होत नाही, त्यामुळे इट लीड्स टू डायबिटीस मेलाइटस. आपण जे काही फूड घेत असतो त्याच्यामधून आपल्या बॉडीला इन्सुलिन भेटत असतं. ते इन्सुलिन आपल्या बॉडीमध्ये एक हार्मोन आहे, ते वर्क करत असतं. हायपरग्लायसेमियामध्ये काय होतं तर ते ग्लुकोजची लेवल काय होती, इन्क्रीज होते आणि त्यामुळं काय होत असतं, एक डायबिटीस मेलाइटस होत असतो. त्यामध्ये 2 टाईप्स आहेत, डायबिटीस टाईप 1 डायबिटीस आणि टाईप 2 डायबिटीस मेलाइटस. आता टाईप 1मध्ये काय होतं, इन्सुलिनची डिफिशियन्सी होती. कशामुळं तर जे पँक्रियाजमधले जे बीटा सेल्स आहेत त्यांचं डिस्ट्रक्शन होतं, त्यामुळं काय होतं, इन्सुलिन डिफिशियन्सी होते आणि त्यामुळं टाईप 1 डायबिटीस होतो. आणि टाईप 2 डायबिटीसमध्ये काय होतं, जी इन्सुलिनची ॲक्शन आहे पेरिफेरल, तर ते काय करतं, एक पेरिफेरल रेजिस्टन्स होतो तो इन्सुलिन ॲक्शनला. आणि म्हणजे इन्सुलिनचं काय होतं, इनॲडिक्युएट सिक्रेशन होतं बाय बीटा सेल्स ऑफ पँक्रियाज. म्हणजे पँक्रियाज जे काही इन्सुलिन सिक्रेट करत असतं त्यांचं काय होतं, इनॲडिक्युएट सिक्रेशन होतं, प्रॉपर सिक्रेशन होत नाही, त्याच्यामुळं इट लीड्स टू टाईप 2 डायबिटीस. मग त्याचे कॉमन सिम्पटम्स जे आहेत त्याच्यामध्ये पॉलियुरिया, पॉलिडिप्सिया, पॉलिफॅजिया अँड दी ब्लड ग्लुकोज लेवल रायजेस रिमार्केबली. दिस इज द टाईप 1 डायबिटीस, टाईप 2 डायबिटीस. आता ही जी नॉर्मल लेवल जी असते 70 to 120 mg/dl, ही काय होतं, रिमार्केबली इन्क्रीज होती, 200पर्यंत जाती. त्यानंतर सेकंड जो डिसीज जो आहे तो आहे ग्लायकोस्युरिया. म्हणजे युरिनमध्ये ग्लुकोजचं काय होतं, जी अमाऊंट आहे ती इन्क्रीज होते. म्हणजे व्हेन ग्लुकोज इज एक्सक्रिटेड इन द युरिन दी कंडिशन इज कॉल्ड ॲज ग्लायकोस्युरिया. म्हणजे युरिनमध्ये ग्लुकोज काय होते, एक्सक्रीट होते, त्याला म्हटलं जातं ग्लायकोस्युरिया. हे कशामुळे होतं, इट ऑकर्स ड्यू टू इलिव्हेटेड ब्लड ग्लुकोज लेवल. ब्लडमध्ये ग्लुकोजची लेवल जर वाढली तर त्यामुळे इट लीड्स टू ग्लायकोस्युरिया. थर्ड जो डिसीज जो आहे तो आहे गॅलॅक्टोसेमिया. गॅलॅक्टोसेमियामध्ये काय होतं, ड्यू टू डिफिशियन्सी ऑफ द एन्झाईम गॅलॅक्टोज 1 फॉस्फेट युरिडिल ट्रान्सफरेस अँड गॅलॅक्टोकायनेस, गॅलॅक्टोज कॅन नॉट बी कन्व्हर्टेड इन टू ग्लुकोज. म्हणजे आता गॅलॅक्टोजचं जे ग्लुकोजमध्ये कन्व्हर्जन होत असतं ते होत नाही, कारण तिथं हे जे एन्झाईम्स आहेत हे जे कन्वर्ट करण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात ह्या एन्झाईमची डिफिशियन्सी जाणवते. त्यामुळे जी कंडिशन होते त्याला म्हटलं जातं गॅलॅक्टोसेमिया. इट इज कॅरेक्टराइज बाय इन्क्रीज गॅलॅक्टोज लेवल्स इन सर्क्युलेशन अँड युरिन. तर ती गॅलॅक्टोजची लेवल युरिनमध्ये आणि सर्क्युलेशनमध्ये, आपल्या ज्या ब्लड सर्क्युलेशनमध्ये इन्क्रीज होते, त्याच्यामुळं विच इज रिस्पॉन्सिबल फॉर गॅलॅक्टोसेमिया. ॲक्युम्युलेटेड गॅलॅक्टोज इज कन्व्हर्टेड इन टू गॅलॅक्टिटॉल विच इज रिस्पॉन्सिबल फॉर डेव्हलपमेंट ऑफ कॅटरॅक्ट. आता ही जी ॲक्युम्युलेटेड गॅलॅक्टोजची लेवल आहे त्याचं कन्व्हर्जन गॅलॅक्टिटॉलमध्ये होतं अँड दॅट इज रिस्पॉन्सिबल फॉर कॅटरॅक्ट. कॅटरॅक्ट इज अ डिसीज विच इज रिलेटेड टू आय. द क्लिनिकल सिम्पटम्स ऑफ गॅलॅक्टोसेमिया आर जॉन्डिस, हॅपॅटोस्प्लिनोमेगॅली, मेंटल रिटार्डेशन, हे त्याचे सिम्पटम्स आहेत. हॅपॅटोस्प्लिनोमेगॅली म्हणजे स्प्लीनची साईज इन्क्रीज होते, मेंटल रिटार्डेशन, हे सगळे त्याचे सिम्पटम्स झाले. त्यानंतर फोर्थ जो आहे तो आहे फ्रुक्टोज इंटॉलरन्स. फ्रुक्टोज इंटॉलरन्समध्ये काय होतं, आपण जे फ्रूट्स थ्रू आपल्या बॉडीमध्ये जे शुगर येत असतात तर ते काय करत असतात, जी शुगर आपली फ्रूट्स थ्रू आपण आपल्या बॉडीमध्ये येते तर ते काय होत असते, बॉडीमध्ये मेटाबोलाइज होत असते आणि ती आपल्याला एनर्जी अँड CO2 देत असते. आता डिफेक्टिव्ह मेटाबॉलिझममध्ये मुळे काय होतं, फ्रुक्टोज डेव्हलप इन हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ शुगर इन द ब्लड डिसऑर्डर. म्हणजे जी फ्रुक्टोज थ्रू जी शुगर येते तर त्याच्यामुळं काय होतं, ब्लडमध्ये त्याचं कॉन्सन्ट्रेशन, त्या शुगरचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्याला फ्रुक्टोज इंटॉलरन्स असं म्हटलं जातं. आणि फिफ्थ जे आहे ग्लायकोजन स्टोरेज डिसीज. ग्लायकोजन स्टोरेज डिसीजमध्ये काय होतं, द मेटाबॉलिक ॲबनॉर्मॅलिटीज रिलेटेड विथ द ग्लायकोजन सिंथेसिस अँड डिग्रेडेशन आर कलेक्टिव्हली टर्म ॲज ग्लायकोजन स्टोरेज डिसीज. आता ज्या काही मेटाबॉलिक ॲबनॉर्मॅलिटीज ज्या आहेत ग्लायकोजन सिंथेसिसची आणि डिग्रेडेशनची रिलेटेड, त्यांना कलेक्टिव्हली ग्लायकोजन स्टोरेज डिसीज असं म्हटलं जातं. त्यानंतर लास्ट पॉईंट जो आहे तो आहे बायोकेमिकल इम्पॉर्टन्स. म्हणजे आत्ता आपण ह्या सगळ्या गोष्टी स्टडी केल्या तर त्या कशासाठी स्टडी केल्या, कार्बोहायड्रेटचा इम्पॉर्टन्स काय आहे, तर आपल्याला माहिती आहे की कार्बोहायड्रेट एक स्टेल स्ट्रक्चरचा एक इम्पॉर्टंट कन्स्टिट्युएंट आहे. ते कशासाठी रिस्पॉन्सिबल आहे, तर हे जे काही मॉलिक्युल्स आहेत ग्लायकोलिपिड, ग्लायकोप्रोटीन्स, हॅपॅरिन, सेल्युलोज, स्टार्च, ह्यांच्या फॉर्मेशनसाठी हा एक इम्पॉर्टंट कन्स्टिट्युएंट आहे. कार्बोहायड्रेट्स काय करतं, आपल्याला एनर्जी देतं, तो एक एनर्जीचा एक इम्पॉर्टंट सोर्स आहे.
and it is also important basic material for many organic compounds like amino acids, nucleic acid and lipid. या सगळ्यांचा तो काय आहे, अमिनो ॲसिड्स असतील, न्यूक्लिक ॲसिड असतील, लिपिड्स असतील, या सगळ्यांचा एक इम्पॉर्टंट कंपोनंट आहे तो. आणि त्यानंतर कार्बोहायड्रेट्स आर इम्पॉर्टंट रॉ मटेरियल फॉर इंडस्ट्रियल प्रोडक्शन. आता इंडस्ट्रियल प्रोडक्शन म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जे काही प्रोडक्शन होत असतात, जे काही अल्कोहोल बनवले जातात, ॲसिड बनवले जातात, माल्टोज, ग्लुकोज, हे सगळ्या गोष्टी ज्या बनवल्या जातात त्यांच्यामध्ये रॉ मटेरियल म्हणून कार्बोहायड्रेट्स काय असतं, इम्पॉर्टंट असतं. तर हे सगळे झाले बायोकेमिकल इम्पॉर्टन्स ऑफ कार्बोहायड्रेट्स. तर आज हा चॅप्टर कार्बोहायड्रेट हा चॅप्टर संपला. नेक्स्ट चॅप्टर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये चालू करू. सो थँक्यू.